जय शिवराय बानो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखी एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर बानो आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण लोफी सॉन्गवरती बनवलेला आहे। तर बानो आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसे केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर बानो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर बानो तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि बानो तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग बानो जरा सेवन घालत आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क बेस्ड लिंक आणि शेकीपिक पेशंट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काहीसा अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आपल्याला इथं 8.50 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे। इमेज वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं या 2 नंबरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि आपण जो इमेज लॉंग इमेज लावलेला आहे त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं एक लेरिकल व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। लेरिकल व्हिडिओ आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे। लेरिकल व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं ते लेरिकल व्हिडिओवरती टच करायचं, मोबाईल ट्रान्सफरमधून आपल्याला थोडासा लेरिकल व्हिडिओ आपल्याला तिथं वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, समोर जायचं आहे आपल्याला इथं समोर यायचं आपल्याला इथं 8.50 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत त्या व्हिडिओवरती आपल्याला टच करायचं आहे, ब्लेंडिंग ओपेसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जायचं आहे आणि स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, ब्लेंडिंग ओपेसिटीमध्ये जाऊन काहीशी ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपण एक इमोजी PNG दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला इमोजी PNG अशा पद्धतीने लहान करून घ्यायचं आहे आणि आपल्याला रोटेटच्या ऑप्शनमध्ये जाऊन थोडासा रोटेट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकदम आपल्या सॉन्गच्या वरती आपल्याला अशा पद्धतीने तो तिथं ॲड करून घ्यायचा आहे किंवा खाली किंवा वरती ॲड करून घ्यायचा आहे। थोडा आपल्याला लहान करून अशा पद्धतीने लहान करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्या लेरिकल आहे तिथपर्यंत आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आता इथून आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, त्याआधी आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर जे 1 नंबरची जी लेअर आहे त्याच्यावरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती टच करून आपल्याला कॉपी लेअर करून घ्यायची आहे। त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आपल्याला इथं 8.50 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्याला परत ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून पेस्ट लेअर करून द्यायची आहे। पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथून आता आपले जे काही इमेजेस असतील ते आपल्याला इथं लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत। सर्व आता बिटप्रमाणे इमेजेस आहेत ते आपल्याला सर्व आता इथं ॲड करून घ्यायचे आहेत। तर म्हणून मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर बानो आपले सर्व इमेजेस इथं ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं
आता आपल्याला इथे शिकेपिक द्यायचे, त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकेपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता यायचं आहे 3 नंबरच्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि त्याच्यावरती टच करून आपल्याला इफेक्ट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 10.39 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत त्याच्या समोरच्या इमेजवरती पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत 2 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक सोडून द्यायचं आहे आणि परत आपल्याला इथं या 3 इमेजेसला इफेक्ट आता पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत 2 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत एक सोडायचा आहे आणि परत 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक सोडायचा आहे, परत 2 घ्यायचे आहेत. परत आपल्याला इथं अशा पद्धतीने आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. आता आपल्याला इथं 3 इमेजेस घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट जे इथं दिसणार आहे तोच इमेजेस आपल्याला इथं सोडून द्यायचे आहेत आणि बाकी सर्व इमेजेसला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकेपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इमेजपर्यंत आपल्याला यायचं आहे. आपल्या इमेजपर्यंत आल्यानंतर आता आपल्याला इथे यायचं आहे 11.40 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपण जो आता एक इमेज सोडलेला आहे त्या एका इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. तर बांधणं आपला इफेक्ट इथं देऊन झालेला आहे. त्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकेपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सर्वात खाली 3 लेअर दिसणार आहेत, त्याच्यावरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. ते ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे, कॉपी लेअर 3 लेअर करून घ्यायचे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला ते पेस्ट 3 लेअर तिथं करून द्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि त्या 3 लेअर आहेत आपल्याला इथं लास्टपर्यंत अशा पद्धतीने वाळवून घ्यायचे आहेत. वाळवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं आता व्हिडिओ आपला बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला इथं व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तरी क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.